फामाद या कार्यावळीच्या या भागाचे प्रायोजक नरेश नाईक, दत्तकृपा ऑटो, इंद्रप्रस्थ अपार्टमेंट, सांताक्रूज, पोंडा, गोवा आणि सुनील कुमार, श्रीकृष्ण टायर, डीलर ऑफ टायर रिमोल्डिंग, कसैले, तिस्क, उसगांव, गोवा। नमस्कार इष्टांनो आणि स्वागत तुमचे आयज फामाद या कार्यावळीचो 25वो एपिसोड म्हणजे सिल्वर जुबली एपिसोड फामाद या कार्यावळीचो। अँड वॉट अ वे टू सेलिब्रेट फामाद 25th एपिसोड। आज रामनवमी, या रामनवमीच्या दिसा आमी पावल्या उसगांव तिस्क कसैले हांगा ह्या जाग्यार उसगांव तिस्क कसैले आणि आमी आसा द्वारकापुरी गो सेवा आश्रम। सो आमी आसा द्वारकापुरी गो सेवा आश्रम कसैले उसगांव तिस्क हांगासर रामनवमीचे जो दबाजो हांगा जाता तो आमी आयज हांगा पळोवपाक गेले, अनुभवपाक गेले आणि पळोवपाक गेले की कसो हांगा रामनवमीचो दबाजो मनयतात आणि हांगा गो सेवा आश्रम जे आसा तेचे कार्य आणि हांगा कितें जाता, कितें कितें करतात, कशें सांबाळटा आणि हे सगळी एरिया कशी डेव्हलप केला ते आमी पळोवया। आणि फामादाच्या ह्या 25व्या एपिसोडान तुमचे स्वागत परत एकदा आयज उसगांव तिस्क गो सेवा आश्रम कसैले। कसैले उसगांव मुख्य उसगांव जंक्शनासून अवघे 3 ते 4 किलोमिटराचो अंतर। हांगा आसा द्वारकापुरी गो सेवा केंद्र। जवळ जवळ 400 गायींचे हांगा संवर्धन जाता। द्वारकापुरी गो सेवा केंद्र म्हटल्यार एक निसर्गरम्य स्थळ, शांत, शुद्ध, शीतल आणि मनाक एक वेगळी धादोसकाय दिवपी हे ठिकाण। हांगासरले मुख्य उत्सव म्हळ्यार महाशिवरात्र आणि रामनवमी। ह्या आश्रमान एकदा येयलो काय परत परत येईनशें दिसता। एकदा त्या जाग्यार पावलो, बसलो काय उठनशें दिसना, वचनशें दिसना। हांगासर हजारांनी भक्त ह्या हांगासरल्या आशिल्ल्या देवस्थानांचे दर्शन घेवपाक येतात, सणासुदीक येतात, नाल्यार हेर दिसांनी सुद्दां हांगासर गर्दी आसतात। गोंयांतले तशेंच गोंया भायले सगळे तरेचे भक्तगण हांगा भेट दितात। कसैले तिस्क उसगांव हांगासर द्वारकापुरी गो संवर्धन केंद्र।
आज राम जन्मोत्सव असा आम्ही गहू आश्रममध्ये सगळे मिळून आम्ही राम जन्म साजरी करता आणि आज आमचो 48वो हे आश्रमचो वर्धापन दिवस असा आणि आजचे दिवस आम्ही जवळजवळ 15,000 लोक हांगा जेवण करता. भक्त लोक येता हांगा आणि वार्षिक आम्ही दोन उत्सव आम्ही हांगा हे करता. एक आमचे महाशिवरात्री करता साजरी करता आणि दुसरे हे राम जन्म आम्ही साजरी करता. ही आश्रम आमची जवळजवळ 55,000 स्क्वेअर मीटरमध्ये असा आणि गायची सेवासाठी आम्ही सगळे हांगा जे गवत असा ते गायचे जे हे असा गवत ते आम्ही सगळे भितरच आम्ही हे केले, डेव्हलपमेंट केले. उदकची बरी सवय असा. जवळजवळ 400 गायची आम्ही सेवा करता आणि आमचो मेन उद्देश म्हणजे गायची सेवाचो असा आणि भावी आमची पेढीमध्ये वेदोक्त आमची वेदमध्ये कितें आसा गायची सेवाचे सांगलेलं खूप असा. गायचे जे उपयोग असा, गायचे दुधाचे उपयोग असा, गायचे घीचे उपयोग असा, गायचे गोबरचे किती उपयोग असा ते आमच्या शास्त्रामध्ये दिलेले असा. त्याची खूप वखत पण जाता आणि भावी पेढीमध्ये आमचे जे भुरगे असा ते भुरग्याक सुद्धा हे कळपा जाय की गाय म्हणजे कितें असा आणि त्यासाठी एक आमचे हे असा ते आश्रमाचे हे आमचे उद्देश असा आणि हे इतले सांगता आणि सगळे आमचे भक्तजनांची माझी शुभेच्छा असा आणि गायची सेवा करचे असे माझे हे मत असा. हे गायची सेवा करपा भक्त असा ते गोंयामध्ये खूप असा आणि गोंया भायर सुद्धा हुबळी बेळगांव आणि सावंतवाडी त्या एरियाचे लोक खूप हांगा येता आणि सगळे भरपूर हेल्प करता आणि गायची सेवा करता.
फामाद या कार्यावळीच्या या भागाचे प्रायोजक सुनील कुमार, श्रीकृष्ण टायर, डीलर ऑफ टायर रिमोल्डिंग, कसैले तिस्क उसगांव, गोवा. द्वारकापुरी गो सेवा सदन उसगांव तिस्क इकडे आपण आलेलो आहोत आणि आता आपण बघणार आहोत की इकडे नेमकं म्हणजे काय चालतं, काय करतायत ते. गो सेवा सदन म्हणजे इकडे काय काम चालतं. आणि आमच्या बरोबर आहे भानुदास रघुवंशी, जे इकडलं सगळं हा म्हणजे कारभार ते बघतायत आणि त्यांना इकडे दादा म्हणून ओळखतात. गेली 15 वर्ष ते इकडे आहेत आणि या द्वारकापुरी गो सेवा सदन उसगांव जे आहे त्याला 48 वर्ष झालेले आहेत. आता आपण बोलूया दादा यांच्याशी आणि जाणून घेऊया की इकडं ॲक्च्युली म्हणजे एक्झॅक्टली काय होतं आहे, की गुरं वगैरे गाई वगैरे इकडे आणून काय करतायत, कसं त्यांची सेवा करतायत, काय काम चालतं. दादा आम्हाला सांगा की इकडे नेमकं म्हणजे गुरं तुम्ही आणता, गाई वगैरे सगळं आणता. सो तुम्ही भटकी ही गुरं आहेत ती आणता की पाळीव आणता, कसं काय चालतं इकडे? भटकी गुरं जी असतात ते भटकी गुरं आम्ही आणतो. कोणी एखाद्यानं सांगितलं रस्त्यावर इकडं पडलेली गाय आहे, तिला दुखापत झालेला आहे, मार लागलेला आहे, त्या गाईला आम्ही दवाखाना आहे आमच्याकडे, त्या दवाखान्यामध्ये झालं चाऱ्याची सोय आहे, पाण्याची सगळी आहे, शेड आहे, त्याच्याप्रमाणे आम्ही इथे व्यवस्था करतो त्या गायची. नेमकी आता किती गुरं आहेत इकडे? म्हणजे 300 गुरं आहेत. सो 300 गुरांचं तुम्ही गाई वगैरे यांचं तुम्ही पालन पोषण इकडे सगळं, औषध पाणी इकडे सगळं करतायत. आणखी देवस्थानं पण आहेत छोटी छोटी. इकडं नाग मंदिर आहे, तिकडं ते ह्याचं मंदिर आहे आपलं महादेवाचं मंदिर आहे आणि बाकी आहे ते स्वामीजी होते ना पहिलं, त्या स्वामीजीचं एक मंदिर आहे तिथं नरसिंहाचार्य गौड यांचं. हे फार दिवसापूर्वी असे मोठे माळरान होतं, JCP लावून फोडून त्याला जमीन लेवल केलं. आम्ही त्याच्यावर ट्रॅक्टरनं नांगरतो 2-3 बाऱ्या, कोणत्यामध्ये बाजरी, कोणत्यात मका आणि गजरा गवत. हे गजरा गवत लावतो. त्या गजरा गवताला पाणी जरा थोडं कमी लागतं आणि हे जे आहे ना बाकी मका बाजरी ती लवकर निघतं, 1 महिन्यामध्ये, 1 महिना 10 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये. आणि आमच्याकडे ट्रॅक्टरची सोय आहे. ते ट्रॅक्टर माणसं लेबर घेऊन ट्रॅक्टर भरून 2 टाईम आम्ही गाईला घालतो. आज आपण इकडे आलेलो आहोत म्हणजे रामनवमी दिवशी इकडे आपण आलेलो आहोत. रामनवमी आज आहे. सो इकडे काय काय कार्यक्रम होणार आहेत? आता आज रामनवमीच्या दिवशी राम जन्माचा कार्यक्रम होतो 12 वाजता. त्याच्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम होतो. एका बाजूला ते यावर्षी बांधलेलं आहे ते भजनाचा मंडप, तिकडल्या तिकडे भजन चालू राहतं आणि इकडे जेवणाचा कार्यक्रम संध्याकाळी 8-10 वाजेपर्यंत चालूच राहतं. दादा आपण इकडे जेव्हा म्हणजे प्रवेश केला ना तेव्हा आपण बघितलं की स्वयंभू गणेश आणि स्वयंभू हनुमान मंदिर म्हणून आहे, त्याबद्दल थोडं सांगा ना मला. तर मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस छोटे छोटे लहान असं मूर्ती होते. मग ते दरवर्षी थोडं वाढत राहायचं. मग त्याला आम्ही थोडं सिंदूर लावून दररोज आम्ही त्याची पूजा करतो, फुलं घालतो, उदबत्ती लावतो. कारण आम्हाला त्याची परिचिती आली, तिथं घंटा बाजूला. आणि ह्या 2 वर्षामध्ये एकच वर्ष समजा मध्यंतरी गेटच्या बाजूला एक औदुंबर मनाचं वृक्ष आहे. त्या औदुंबर वृक्षामधून हुबेहूब एक मूर्ती बाहेर येत आहे. मी आता त्या गेटच्यामध्ये पाहिलं नसतं, पण जात्रा तुम्हाला दाखवतो मी. सो दादा तुम्ही म्हणता इकडे जवळजवळ 300 गुरं आहेत, गायी आहेत वगैरे. सो यांचं दूध आणि यांचं शेण याचं तुम्ही काय करता? तर गाईचं जे शेण आहे ते आम्ही गाईच्या जे चारा तयार करतो त्या चारामध्ये घालतो, तरच इथं काय ते चारा तयार होतो. नसता ही जमीन जी गोव्याची आहे निव्वळ खडका जमीन, ह्या जमिनीत काही नाही. खत घातलं तरच काहीतरी तिथं पीक येतं आणि त्याला पाणी आम्ही देतो, त्याच्यामुळे तो चारा निघतो. आणि त्याचं मूत्र देखील गायचं आम्ही डायरेक्ट शेतीमध्ये सोडतो त्या प्लॉटमध्ये असं तिकडे. आणि इथलं पाणी देखील प्रत्येक एक थेंब ना थेंब तुम्हाला दाखवतो तिकडं. सगळं गटाराची अशी व्यवस्था केली आहे की शेतीमध्ये जाऊन त्या गाईच्या गवताला पाणी व्हायचं, असं कुठंच पाणी असं वेस्ट नाही. आणि जे काही गायी अशा बाहेर सोडलेल्याच आहे ह्या बाहेरल्या बाजूला, तर त्या गाईचं आम्ही तिचे वासरं सोबत राहतात, तिचं काही आम्ही दूध काढत नाही. जे काही 5-6 गायी मोजके आहेत ते मागच्या बाजूला आहे तिथं गेटमध्ये, तर त्या 5-6 गायाचं आम्ही दूध काढलं की थोडं दूध सकाळी फोंड्याला जातं आणि बाकीचं आहे ते इथं जे मजूर आहे त्या मजुराला आम्ही त्यांना नाश्ता, जेवण, पगार आणि दूध देतो त्या मजुराला. तिस्क उसगांव हांगासर द्वारकापुरी गो सेवा सदन जे आसा
तिस्क उसगांव हांगासर एकदां तुमी अवश्य भेट दिया. हांगा एकदां तुमी अवश्य या, पळया. हांगा गोरवांची कशी सेवा जाता, गोरवांक कशें हांगा पालन पोशण दिता. भुटकी म्हणजे सगळीं रस्त्यावयली गोरवां आसतात ती पाळीव गोरवां, सगळीं मिक्स गायी बी. हांगा तेंचे सगळ्यांचे म्हणजे मेडिकेशन ते तेंचे पालन पोशण सगळें जाता. तेंचे दूध मूत आनी शेण हाचो पासून कसो वापर जाता, कशी ही सगळी जागा बरी सुंदर रित्या डेव्हलप केल्या, बरी ग्रीन दवरल्या आनी तेंच्या खातीर चारो सुद्दां हांगा तयार करतात. सो अवश्य भेट दिया एकदां तरी द्वारकापुरी गो सेवा सदन, तिस्क उसगांव. आनी आतां आमी ह्या भितर पळया रामनवमीचो हांगा उत्सव जो मोठो जाता दबाच्यान, ते आमी तेतून सहभागी जावया. चला तर. आश्रमाचें नांव जावन आसा द्वारकापुरी गोसेवा आश्रम. ह्या आश्रमाचे संस्थापक जे आसा, जे आमी एक स्मृती मंदिर पळयतात श्री स्वामीजींचें, ते ब्रह्मलीन नरसिंहाचार्य गौड स्वामी जे आसात ह्या आश्रमाचे संस्थापक आसा. जवळ जवळ 50 वर्सां पयलीं ह्या आश्रमाची सुरवात जाल्ली आनी आश्रमाचो मेन उद्देश जो आसा तो गायींची सेवा, गौ सेवा. आमच्या धर्मा भितर गायीक गोमाता मानतात. गायीच्या शरिरा भितर 33 कोटी देवांची वस्ती आसा अशें मानतात. त्यामुळे एका गायीच्या पुजनान 33 कोटी देवांची पुजा जे जाता ताचे भाग्य आमकां मेळटात एका गायीच्या पुजनान. त्यामुळे असो एक मोठो उद्देशान हो गोसेवा आश्रम चलता. आज आमी 48वो आमचो वर्धापन दिन रामनवमी निमतान साजरे करतात. गोसेवा आश्रमान आमची गायी जी आसा ह्यो खावन पिवन सुखी आसा आनी ह्या आश्रमा खातीर अनेक गोभक्तांचे मोठे सहकार्य लाभता. गोंया भायल्यान सुद्दां मोठ्या प्रमाणात गोभक्त ह्या गोसेवा आश्रमान सहाय करतात. आयचो जो उत्सव जो आसा रामनवमी, हो रामनवमी उत्सव आमचे जे स्वामीजी आशिल्ले संस्थापक तेणी सुरू केल्लो जवळ जवळ 48 वर्सां पूर्वी. आनी आज आमी 48वो आमचो वर्धापन दिन एक प्रकारे रामनवमीच्या निमतान साजरे करतात. ह्या निमतान आमी पळयतात की ह्या ठिकाणी आज सकाळ पासून वेगवेगळे धार्मीक विधी, रुद्रपठण, मागीर आतां सत्यनारायणाची महापुजा चालू आसा. जे भाविक हांगा येतात तांकां मोठ्या प्रमाणात महाप्रसादाची वेवस्था आसा. हांगा एक आमकां बरें दिसता की हो जो उसगांव परिसर जो आहा किंबहुना फोंडा तालुका गोंयभरच्यान भाविक मोठी संख्येन येतात. कारण महाप्रसाद हांगा एक बरी अशी पर्वणी आसता. एक प्रकारचें मिलन आसा. गोभक्त जे आसा, गोप्रेमी आसा तेंचे एक प्रकारचें मिलन आसा. एक मोठो उत्सव हांगा ह्या प्रमाणे जाता. आतां 12क राम जन्म जातलो, तेजे नंतर फुडलो जो कार्यक्रम आसा तो संपन्न जातलो. तर ह्या कार्यक्रमाक आमकां जी मदत जी म्हणटा ही सगळ्यांची मदत मेळटा. म्हणजे जो जो गोभक्त आसा त्या सगळ्यांची आमकां हांगा मदत मेळटा. जे राजस्थानी बंधू आसात मोठ्या प्रमाणात गोशाळेच्या कामान एंगेज आसात. गुजराती बांधव जे आसात मोठ्या प्रमाणात ह्या गोशाळे खातीर एसोसिएट आसात. त्याच प्रमाणे गोंयच्या सगळे तरांतले लोक ह्या गोशाळे खातीर गोसेवेच्या कामा खातीर हातभार लायतात.
कुठे शोधिसी रामेश्वर कुठे शोधिसी काशी कुठे शोधिसी रामेश्वर कुठे शोधिसी काशी हृदयातील भगवंत राहिला हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी कुठे शोधिसी रामेश्वर कुठे शोधिसी काशी कुठे शोधिसी रामेश्वर झाड फुलांनी आले बहरून तून पाहिले डोळे उघडून झाड फुलांनी आले बहरून तून पाहिले डोळे उघडून वर्षाकाळी पाऊस धारा तुला न दिसला त्यात इशारा वर्षाकाळी पाऊस धारा तुला न दिसला त्यात इशारा काय तुला उपयोग आंधळ्या काय तुला उपयोग आंधळ्या दीप असून उशाशी कुठे शोधिसी रामेश्वर कुठे शोधिसी काशी कुठे शोधिसी रामेश्वर रुद्राक्षाच्या गळ्यात माळा लाविलेस तू भस्म कपाळा रुद्राक्षांच्या गळ्यात माळा लाविलेस तू भस्म कपाळा कधी न घेऊन नांगर हाती पिकविलेस मातीतून मोती कधी न घेऊन नांगर हाती पिकविलेस मातीतून मोती हाय अभाग्या भगवेने सुन हाय अभाग्या भगवेने सुन घर संन्यासून जाशी कुठे शोधिसी रामेश्वर कुठे शोधिसी काशी कुठे शोधिसी रामेश्वर देव बोलतो बालमुखातून देव डोलतो उंच पिकातून देव बोलतो बाळमुखातून देव डोलतो उंच पिकातून कधी होऊनी देव भिकारी अन्नासाठी आर्द पुकारी कधी होऊनी देव भिकारी अन्नासाठी आर्त पुकारी अवती भवती असून दिसेना अवती भवती असून दिसेना शोधितोस आकाशी कुठे शोधिसी रामेश्वर
कुठे शोधिसी काशी, कुठे शोधिसी रामेश्वर, कुठे शोधिसी काशी. फामाद या कार्यावळीच्या या भागाचे प्रायोजक नरेश नाईक, दत्तकृपा ऑटो, इंद्रप्रस्थ अपार्टमेंट, सांताक्रूज, पोंडा, गोवा आणि सुनील कुमार, श्रीकृष्ण टायर, डीलर ऑफ टायर रिमोल्डिंग, कसैले, तिस्क, उसगांव, गोवा.